नमस्कार मित्रांनो, कदम ॲग्रो गुड फॉर्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, ही शेडची रचनाबद्दल तुम्हाला मी जरा माहिती सांगणार आहे. तर हे कोणत्या मित्राचं शेड आहे, ते अतिशय सुंदर प्रकारे शेडची रचना केलेली आहे. जसं तुम्हाला समोर दिसत आहे त्या पद्धतीने त्यांनी दोन्ही साईडला दावणीमध्ये फिरायला गॅप आणि दोन्ही साईडला शेळ्यांना त्यांनी कप्पे बनवलेले आहेत, म्हणजे ते कंपार्टमेंट बनवलेत. ते अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी याची रचना केलेली आहे. तर ही या रचनेनुसार जर तुम्ही शेळीपालना जर शेडची निर्मिती केली तर अतिशय सुंदर प्रकारे तुम्ही शेळीपालनही करू शकता. आणि कसं केलं आहे त्याने, व्हेंटिलेशनसाठी एक साईड पूर्ण मोकळी ठेवलेली आणि शेळ्यांना दोन्ही साईडला वेगवेगळे हे केलेलं आहे. म्हणजे जरी समजा तुम्ही बोकड एक साईडला केले आणि जरी गाभण शेळ्यांना एक साईडला केलं, पाठींना एक साईडला केलं, तरी अतिशय सुंदर पिल्लांना एक साईड, तर अतिशय सुंदर रचना होती. आता तुम्हाला शेळीला खायला ज्या दावणी बनवल्या त्याही अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी त्या दावणीची सुद्धा रचना केलेली आहे. तर मित्रांनो, शेळीपालनाबद्दल जर अशा शेळीची जर रचना आपण जर केली तर आपण एक चांगल्या दृष्ट्या त्यातून एक फायदा मिळवू शकतो आणि शेळीपालनही आपण यशस्वीरित्या करू शकतो. तर बंदी शेळीपालनात शेळ्यांना सर्वात प्रथम म्हणजे दावणी असणं खूप गरजेचं आहे, म्हणजे ज्यात आपण त्यांना सकाळच्या परे भुसा वगैरे कोणत्याही प्रकारचं खाद्य देऊ शकतो. तर त्यात शेळीला ठीकठाक खाता आलं पाहिजे. जसं आता ही पुढं दावण दिसत आहे, त्यात शेळ्यांना अतिशय खाता येतं, म्हणजे कसं फक्त त्यांचं त्यातून मुंडकं गेलं पाहिजे. आणि यातून मुंडकं जर त्यांचं आत गेलं तर ते चांगल्या प्रकारे दावणीतून खाऊ शकतात आणि ते म्हणजे नास होत नाही. शेळ्या खातात कमी आणि नास करतात जास्त, त्यामुळे आपला चाऱ्यावरला खर्च वाढतो. तर कसं होतं, जर अशा दावणी असतील तर होत नाही. आता हे बघा, एक साईड पूर्ण मोकळे, म्हणजे जर समजा कड्यानी जर फिरलं तरी त्यांना हवा बिवा लागणार, म्हणजे कसं होतं आमोनिया वायू बिवू तसलं काय जमा होत नाही, त्यातून शेळ्यांना कोणत्या प्रकारचं आजार होत नाही आणि चांगल्या प्रकारे त्यांची निगा राखू शकतो. म्हणजे कसं होतं, फार्मच्या दोन्ही साईडून जर जागा असेल तर ती दोन्ही साईडून बाहेरच्या साईडला फिरू शकतात. आता हे कसं फिरतात, त्या पद्धतीने दोन्ही साईडला फिरू शकतात. त्याचं घामेला ठेवलेलं आहे पाणी प्यायसाठी उंचीवर, म्हणजे त्यात घाण पडणार नाही वगैरे, सगळ्या गोष्टींचा विचार करून या शेडची रचना केलेली आहे. तर जर शेड बनवायचं म्हणलं तरी माझ्यातर्फे एक, म्हणजे आमची साय सांगतो मला, 40x30 जर केलं तर त्याच्यात 8 कप्पे होतात 10x10 आणि 20, म्हणजे 10x20. तर आणि त्यात काय होतं, ती मध्ये फिरायला सुद्धा गॅप राहतो. तर मध्ये कमीत कमी 5 फुटाची जागा पाहिजे दोन्ही साईडवर, म्हणजे मधल्या साईडला, त्यातून आपण जाऊन त्यांना खाऊ वगैरे घालू शकतो, म्हणजे चारा वगैरे किंवा पिंड वगैरे टाकू शकतो. आणि शेळ्यात म्हणजे कशा धक्काबुक्की म्हणजे ही होत नाही, म्हणजे त्याच्यात कुणाला गाभण शेळीला लागलं वगैरे कोणी धडक मागले असं काही होत नाही. तर मित्रांनो, नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशी नवीन नवीन माहिती तुम्हाला आमच्या व्हिडिओमार्फत मिळत असते. जय हिंद, जय महाराष्ट्र. तोपर्यंत नमस्कार.